नमस्कार, ऑल इन वन किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मकेन। त्याच्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे। आपण 3 बटाटे घेतले आहेत, बॉईल केलेले, मीठ, हळद, कॉर्नफ्लॉवर। त्याच्या जागेवर आपण पीठ पण घेऊ शकता तांदूळाचं। बटाटे आपण सोलून चांगले किसून घेऊ। आता आपण किसून घेतलेले बटाटे चांगले मॅश करून घेऊ। आपण हाताने पण चांगले कालवून घेऊ शकतो। आता आपण त्याच्यात 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत। आता आपला गोळा तयार झाला आहे, त्याला चांगला थापून घेऊ। आता आपण प्लास्टिकवर त्या गोळ्याला चांगलं लाटून घ्यायचं।